पांडवगड, उंची 4170 फूट. शिलाहार राजा भोज यांनी बांधलेला एक दुर्ग. वाई उर्फ विराट नगरीला अनेक डोंगरांचा वेढा पडलेला. त्याच डोंगरांच्या वेढात पांडवगड, वैराटगड, कमळगड व केंजळगड अशी काही दुर्गरत्ने आहेत. यातच त्याच्या विशिष्ट आकाराने उठून दिसतो तो हा पांडवगड. सुप्रभात मित्र हो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये. आज आपण निघालो आहोत वाई जवळचा पांडवगड एक्सप्लोर करण्यासाठी. आणि आता मी आहे गावाकडे साताऱ्याला. काय झालं बाळा? नको जाऊस, हे बघा. सो आम्ही गावाकडे का आलोय तर ह्या सर्व डिटेल्स आपण JKV लाईफस्टाईल ह्या आपल्या डेली व्लॉग्स मध्ये तर देतच आहोत. पण आपल्या आईला म्हणजे माझ्या आईला हॉस्पिटलाइज केलं होतं. त्याचं कारण काय होतं ते सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील त्या चॅनलवरती. सो आत्ता वाजलेले आहेत 7:45. आपल्याला निघायचं होतं खरं तर 7 वाजता, बट ॲज ऑलवेज आपण लेट आहोत. बरं चला येऊ का? खूप उशीर झालेला आहे. सूर्यदेव ऑलरेडी वरती आलेले आहेत आणि तुम्ही सगळेजण उठलाय. खरं तर तुम्ही उठायच्या आधी मला जायचं होतं. डब्बा पण म्हणला येस. सो आईला पट्टी वगैरे का लावलेली आहे तर तिला बरं वाटतंय. आलटून पालटूनच लावतोय आपण, नाही का? असो, त्या सर्व डिटेल्स तुम्ही आपल्या JKV लाईफस्टाईल होते बघा, ठीक आहे? जी प्रतिमा हँडल करते. काय रे बाळा? हा मग खेळ. हा चला बाय बाय. आपल्या लाईफस्टाईल चॅनलवरती तर सगळे कॅरेक्टर्स बघताच तुम्ही, बट आपल्या ह्या चॅनलवरती खूप दिवस झाले दादांना बघितलं नसेल. दादांना ट्रेकला यायचं होतं, बट काय करणार, घरात आमचे पेशंट आहे आणि दादा तिथे पाहिजेतच, है की नाही? दादांना ट्रेकिंग आवडतं पण है ना? 2 ट्रेक केले, 1 ट्रेक केला. एक कुठं ट्रेक केलाय आपण? 3 ट्रेक केले. 3 ट्रेक. सातारच्या कोरेगाव तालुक्यातील चंजळी या माझ्या गावातून वाई हे अंतर जवळपास 50 किलोमीटर. सातारा रोड, भुईंज ही गावे मागे सोडत मी वाई जवळ पोहोचलो. ऑलमोस्ट आपण आता पाचवडला पोहोचत आहोत. आणि पाचवडला पोहोचेपर्यंत किती किल्ले मला वाटेत लागले. पहिला तर आपला साखरगड, दुसरा कल्याणगड, तिसरा चंदनवंदन किल्ला आणि त्याच्यानंतर पुढे आपल्याला पाचवडला वैराटगड लागणार आहे. आणि पुढे मग आपण जाणार आहोत पांडवगडाकडे. सो इन शॉर्ट आपण 4 किल्ले ऑन द वे करू शकतो, पण ते ऑलरेडी झालेत. वैराटगड फक्त माझा राहिलेला आहे. आपण आता वाईमध्ये पोहोचलेलो आहोत आणि मी वाट बघतोय 2 जणांची. ते दोघं कोण तर रायरेश्वर वरती मला जे भेटले ते सचिन. तर तो येतोय पुण्यावरून आणि आय थिंक रायरेश्वरवरून अजून एक जण येतोय. स्वतः ते आल्यानंतर आपण जाणार आहोत पांडवगडाकडे. आता वाजलेले आहेत 9:30. खरं तर 9 वाजता आपण तिथे पाहिजे होतो पायी त्यालाच. जरा पिऊया चहा. एक चहा द्या मस्त कडक. हाय, नमस्कार सर. वेलकम टू माय व्लॉग. खूप दिवसानंतर भेटतो आपण. बाय द वे, ह्याला जर तुम्ही ओळखलं असेल तर आपण रायरेश्वरचा व्हिडिओ बनवला होता. चला जायचं, उशीर झाला ना आपल्याला. आता त्याची गाडी आपण इथेच लावतोय आणि हा माझी गाडी घेतोय. आणि हा पहा समोर पांडवगड. अगदी धुक्यांमध्ये आता तो गुडूप झालेला आहे. वाईमधून आम्ही पांडवगडाच्या दिशेने निघालो. मांढरदेवकडे जाण्याचा जो घाटमार्ग आहे तिथे धावडी जवळच्या गुंडेवाडी गावातून आम्ही पांडवगडावरती जाणार होतो. आणि फायनली मित्र आपण पोहोचलो आहोत पांडवगडच्या पायथ्याला, गुंडेवाडी या गावामध्ये. आणि इथून आपला आता ट्रेक चालू होणार आहे. सो आज मला सोबत करतोय. इथून पण जाऊ शकतो ना, तिथून पण रोड आहे. सो सचिन असणार आहे माझ्यासोबत. अजून कोण येणार होता आपल्यासोबत? संदीप पण येणार होता, जो आपल्याला रायरेश्वरती भेटला होता. किती वाजले रे? 11:15. 9ला स्टार्ट करत होता आपल्याला. आपण 2 तास लेट आहोत. आपण जरा ते गाडीचे शॉर्ट्स घेण्यामध्ये थोडासा वेळ गेला होता, नाही का? येस. ट्रेकला सुरुवात झाली. गुंडेवाडी गावातून जाणारी वाट ही चांगलीच रुळलेली आणि थोडी मोठी होती. त्यामुळे वाट चुकायचा प्रश्नच उद्भवत नव्हता.
ऑलमोस्ट आपण आता पहिला टप्पा पार केलेला आहे. 15 मिनिटामध्ये 11 वाजलेले आहेत. पटकन होतंय राव. काका बोलले होते की अर्धा तासात तुम्ही वरती पोचाल, पण आपल्याला शूट करत करत 1 तास लागला तरी काहीच प्रॉब्लेम नाही. चला. गुरु चढतात वरती गाई म्हशी. म्हणजे ही पठार एक प्रकारची कुर्ण पण असतात बरं का. त्याच्यामुळे या इकडे दुग्ध व्यवसाय हा जास्त प्रमाणामध्ये होत असतो. या इथं काय खोदलंय रे? डुकर तर नाहीत? हो डुकरच आहेत. डुकर असतील ना. केवढं खोदलंय ते. कंदमुळं शोधत असतील बरं काही. ही झाडांची मुळं खूप ठिकाणी खोदलंय रे. हे बघ इकडे पण खोदलंय. काय बात आहे. सो जर शोध घेतला तर आपल्याला डुकर पण सापडतील. पण नको, नादी नाही लागायचं. ट्रेकला एक बॅग असली की अशी शेअरिंग मध्ये घ्यायची असते बरं का. आता म्हणलं तो पहिला टप्पा पार करून दमला असेल, चल भाई मी घेतो आता. खरं तर ह्या बॅगेला असं जास्त काही ओझं वाटत नाही मला, है ना. नाही जास्त वजन नाही, जास्त ओझं पण नाही तसंही. बट स्टील बाय द वे मित्रो, जर तुम्हाला पांडवगडावरती यायचं असेल तर त्यासाठी 2 मार्ग आहेत. एक तर भोर मार्गे आणि एक वाई मार्गे. भोर मार्गे तुम्हाला हा जो मांढर देवीचा जो काही घाट आहे तो पार करून यायचे खाली पायथ्याला यायचंय गुंडेवाडी या गावामध्ये. आता तो एक्झॅक्ट पॉईंट जो आहे तो मॅपवरती अपडेटेड आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. आणि वाईपासून तर हे जवळपास 8 ते 10 किलोमीटर असेल का रे? हो हो त्याच्यापेक्षा कमी असेल. त्याच्यापेक्षा कमी आहे. दमलो यार. काय दादा एवढ्या लवकर दमलात काय? भूक लागली राव. तर लाडू खातो पण. बायकोने हे मला शेंगदाण्याचे लाडू दिले डब्यामध्ये. खरं तर हे एनर्जी बूस्टर्स असतात. जर तुम्ही ट्रेक करत असाल तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला मस्त एनर्जी ट्रेक करायला. या पावसातला माझा हा दुसरा ट्रेक. कोकणातील इर्षाळगडावरील पावसाची धार आणि घाटावरच्या या पांडवगडावरील पावसाची धार या दोन्हींमध्ये बराच फरक होता. आजूबाजूचा निसर्ग अनुभवत आम्ही गडाच्या माथ्याकडे कूच करत निघालो. वाटेत हिरव्यागार वनराईत दिसलेल्या काही कमाल वनस्पतींना कॅमेऱ्यामध्ये कैद करत सुटलो होतो. सह्याद्रीतला हा सुखद अनुभव खरंच शब्दात व्यक्त करता येत नव्हता. मित्रांनो, आता या इथून खडी चढाई चालू झालेली आहे. म्हणजे या किल्ल्याला किने नैसर्गिक एक तटबंदीच आहे असं बोलू शकतो. आणि त्या तटबंदीची चढाई आपण आता सध्या करत आहोत. चला. या इथं माश्या बघा निळ्या कलरच्या आहेत. पहिल्यांदाच बघतो अशा प्रकारच्या माश्या मी. आणि आपण 1 तासाच्या चढाईनंतर फायनली पोहोचलो आहोत पांडवगडावरती. आणि या इथे पोहोचल्या लागलेलं आहे ते एक भलं मोठं तळ, ज्याच्यामध्ये अजून पाणी साठायचंय. पाऊस अजून जेमतेम झालेला नाहीये, त्यामुळे पाणी अजूनही असं मला असं वाटतं की जे आधीच्या वर्षाचं होतं ते गढूळ पाणी अजून तिथे आहे. नाहीतर हे पाणी ओव्हरफ्लो होऊन खाली जायला पाहिजे होतं, कारण की या इथे मला हा फ्लो दिसतोय. मित्रो, आता आपण आहोत या गडाच्या माचीवरती. आणि ही जी माची आहे ती आहे प्रायव्हेट. आणि आता ती आहे मॅप्रो या कंपनीकडे. म्हणजे ह्याच्या आधीचा जो काही मालक होता ते कोणतरी सरदार होते असं म्हणतात, त्यांनी ह्या कंपनीला विकलेली आहे. तर आता या इथे मॅप्रो कंपनीचे काही एम्प्लॉईज म्हणू शकतो जे इथे राखण करतात. इथे काय झाडं वगैरे लावली जातात काय? एंट्री करायची काय? गडाच्या बाले किल्ल्यावरती जाण्याआधी म्हटलं मेनवलीकडून येणारी जी वाट आहे ती बघूयात कशी आहे. ती नक्की इकडूनच आहे का रे? हीच वाटते, कारण की ही वाट तर ह्या घराच्या इकडूनच आलेली नाही का. इकडे आहे. ओके, तर ही आहे मेनवली गावातून येणारी वाट. आणि या इथे खाली आहे मेनवली गाव. या इथे काही घरं दिसत आहेत. आता ती घरं आहेत की मंदिर आहेत ती आपल्याला आता माहिती काढावी लागेल. पण तिथून वरती ही जी ती खडी चढाई आहे, पाठीमागे आपल्याला वाई शहर दिसतंय. आणि या कोकणीतून आपल्याला पुन्हा याच माचीवरती यायचंय आणि याच माचीवरून आपल्याला गडावरती जायचंय. मेनवली मार्ग बघून पुन्हा गडाच्या उत्तरेकडे जाताना पहिलं पाण्याचं टाकं दिसलं, ज्याचा आजही पिण्यासाठी वापर केला जात होता. मस्त धोम धरणाचा बॅकड्रॉप ठेवत गडाच्या माथ्याकडे जातानाच वाटेत आपल्या जेकेवी परिवाराचे सदस्य भेटले. मेनवली गावाकडून येत असताना आपल्याला पहिलं एक छोटंसं टाकं लागलं. त्याच्यानंतर या इथे एक मोठं टाकं दिसते किंवा ह्याला आपण तळ नाही तर टाकं बोलू शकतो. प्रॉपर खोदलेला आहे. आवाज माझा अक्षरशः घुमतो. आणि या इथूनच पाणी सप्लाय सगळ्या झाडांसाठी केलेलं आहे. आणि या इथून मोटर पण लावलेली आहे. आता पुढे जाऊन आपण बघूयात की काय काय दिसतंय आपल्याला वाटेमध्ये. आणि या इथे अजून एक पाण्याचा टाका आपल्याला दिसतंय. म्हणजे या गडावरती आतापर्यंत मला 4 पाण्याची टाकी दिसलेली आहेत. म्हणजे बघू शकता याच्यावरती
किती जास्त प्रमाणात पाण्याचा साठा असू शकतो. आणि या इथे तर खूप जास्त टाकी खोदलेली आहेत. तर ही आहेत 6 पाण्याची टाकी आणि ह्यांची अशी का रचना केली जाते ते आपण जाणून तर घेऊयात. पण तत्पूर्वी ह्याची रचना कशी आहे हे बघूयात. या इथे बघा पायऱ्या आहेत, या इथे खोली सदृश्य लेण्या म्हणू शकतो का आपण ह्याला. पण ही अशी रचना का केली जात असावी तर मला असं वाटतं की पाण्याची धूप होऊ नये, म्हणजे बाष्पीभवन होऊन पाणी संपून जाऊ नये, आटू नये म्हणून कदाचित हा असा निवारा केला असावा याला. आणि ही जी इतर पाण्याची टाकी आहेत की नाही कदाचित वेगवेगळ्या कारणांसाठी, काही गुरांसाठी, काही वापरासाठी असू शकतात. आणि जेव्हा पावसाचं पाणी पडतं तेव्हा ते गाळा सकट पाणी येत असतं, त्याच्यामुळे ते पहिला गाळ कदाचित या टाक्यांमध्ये साठला तरी ओव्हरफ्लो होऊन जेव्हा शुद्ध पाणी असेल, नितळ पाणी असेल ते पुढच्या टाक्यांमध्ये साठलं जात असावं. फायनली आपण पोहोचलो आहोत या गडाच्या मुख्य दरवाजाच्या इथे. हा जो दरवाजा आहे तो आहे पूर्वाभिमुख आणि ह्या दरवाजाचा हा एक भला मोठा बुरुज साबूत आहे. आता आतमध्ये आपण जाऊन बघूयात की दरवाजाची काय अवस्था आहे. तर इकडची जी आहे तटबंदी ती पडलेली आहे आणि दरवाजा सुद्धा, दरवाजाचा जो वरचा भाग आहे तो ढासळलेला आहे. तो या दरवाजाच्या कुंड्या आपल्याला दिसतात, म्हणजे लॉकिंग सिस्टम कशी असते त्या काळची. तर या इथे बघा, इथे पण एक लॉक आहे, तिकडे एक दोन्ही मध्ये एक आडणा लावला जात होता आणि त्याने हा दरवाजा बंद केला जात होता. सो चला आपण बघूयात पुढे अजून काय आहे गडावरती. आणि हा मला असं वाटतं दुसरा दरवाजा आहे, कारण की ह्या 2 बुरुजांच्या पुढे एक मला दरवाजा सदृश्य काही गोष्टी दिसत आहेत. म्हणजेच काय तर या इथे लॉकिंग सिस्टम दिसते त्यांची. या इथे आडणा लावला जात होता, त्याच्यामुळे या इथे दरवाजा असू शकण्याची शक्यता आहे. खर तर किल्ल्यांची आपली इतकी दुरावस्था झालेली आहे की आपल्याला वास्तू सुद्धा ओळखता येत नाहीये. ऐतिहासिक वास्तूंची अशी मोडतोड पाहून मन अगदी सुन्न होतं. गडावरती प्रवेश केल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा दृष्टिक्षेपात पडतं ते हे श्री हनुमानाचं मंदिर. आता जर ह्या मंदिराची अवस्था बघाल तर हे जे शेड आहे ते नुकतंच उभं केलेलं आहे पत्र्याचं. बाकी ही जी वास्तू आहे ती पूर्णपणे कौलारू किंवा विटांची आहे. आणि मारुती जो आहे तो आहे रौद्र मारुती. आता रौद्र मारुती कसा ओळखावा तर जेव्हा मारुतीची जी काय शेपटी ती डोक्याच्या वरती असते, म्हणजे तो रौद्र रूप धारण केलेला असते आणि त्यालाच आपण रौद्र मारुती असं म्हणतो. आणि हा आहे चुनामळाचा घाणा. हा घाणा इतक्या सुस्थितीमध्ये आहे की अक्षरशः पूर्ण चर दिसते आणि हा दगड सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे. आता हा जो मधला दगड आहे त्याला क्रॅक गेलेले आहेत. आणि ही आहे गडावरती सर्वात मोठी वास्तू असं म्हणू शकतो, कारण की हे आहे पांडवजाई मातेचं मंदिर. आणि त्या मंदिराच्या समोर बघा ह्या अशा पादुका दिसत आहेत, या इथे छोटंसं कुंड दिसतंय आणि हे आहे ते मंदिर. चला आपण आता आतमध्ये जाऊयात. मंदिराच्या आतमध्ये जात असताना या इथे छोटासा नंदी आणि पिंड दिसते, 2 पिंडी आहेत. आणि पायऱ्यांनी वरती गेल्यानंतर आपल्याला या इथे घंटी आहे आणि अशा खोल्या आहेत आतमध्ये. इकडे पण एक आहे, इकडे सुद्धा आहे आणि हे मातेचं मंदिर. आणि आता आपण आलेलो आहोत दक्षिण भागातल्या बुरुजाकडे. आणि या बुरुजावरून आपल्याला काय काय दिसतंय तर खाली मेनवली गाव दिसते, मेनवली गावातून येणारी वाट दिसते आणि या इकडे वाई शहर दिसते. खूप लांब लांबचा परिसर दिसतोय. अक्षरशः तिकडचा आपल्याला कल्याणगड, जरंडेश्वर दिसतोय, पाचवड पण दिसतंय, तिकडे आपल्याला वैराटगड दिसतोय, या इकडे पाचगणी महाबळेश्वर दिसतंय, या इकडे धोम जलाशय दिसतोय. पांडवगडाचा मुकुट सदृश कातळकडा या गडाला नैसर्गिक सुरक्षा प्रदान करत होता. त्यावरून दिसणारे वाई परिसराचे ते मनमोहक सौंदर्य डोळ्यात साठवल एवढं कमीच. आपल्या ड्रोनाचार्यांच्या मदतीने या गडावर किती प्रमाणात रान माजलंय याचा अंदाज येत होता. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, आपल्या या अशा गडांवरील माजलेलं रान हे आपल्या या गडाकडे आपलं किती लक्ष आहे हे दाखवून देतंय. बाजूला वारं इतकं आहे की आपल्या ड्रोनाचार्यांना नीट हवेत उडवता पण येत नाहीये.
बट एनिवेज ह्या गडावरती वरच्या माथ्यावरती केवढं जंगल आहे हे बघताय का? आणि ह्या जंगलामध्ये की नाही एक प्राणी तर नक्कीच आहे, त्याच्या आपल्याला खुणा दिसलेल्या आहेत. तोच प्राणी. डुकरं खूप आहेत, खूप उकरलेले बघा, या इथे स्पष्ट दिसतंय. हे बघा, हे खूप ठिकाणी असं त्यांनी उकरलेलं आहे. मित्रांनो, आपण आता थोडक्यात या किल्ल्याचा इतिहास जाणून घेऊयात. चालुक्य राजवटीनंतर जेव्हा शिलाहार राजवट आली तेव्हा शिलाहार राजा भोज दुसरा यांनी जेव्हा साताऱ्यातले बरेचसे गडकोट बांधले त्यातला हा पण एक किल्ला आहे असं म्हणतात. 1100च्या शतकामध्ये तो किल्ला बांधला. त्याच्यानंतर हा जो किल्ला आहे तो औरंगजेबाकडे म्हणजेच मुघलांकडे होता. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 7 ऑक्टोबर 1673 मध्ये हा किल्ला जिंकून घेतला. पुन्हा हा किल्ला मुघलांच्याकडे गेला. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती शाहू महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात दाखल करून घेतला आणि शेवटी हा किल्ला 1818 मध्ये इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला. मित्र, आता जेवायची वेळ झालेली आहे आणि जेवणामध्ये बघताय काय, भाकरी आणि चटणी कूट तेल, माझं फेवरेट कॉम्बिनेशन. मित्रो, समोरच्या डोंगरावरती काळूबाई म्हणजेच मांढर देवीचं देवस्थान आहे. त्या डोंगरावरती बघताय तुम्हाला तिकडे जास्त प्रमाणात घरं दिसतील, तर तिथे आहे ते देवस्थान. आणि हा जो पूर्णपणे पठारी प्रदेश आहे की नाही, हा जो पूर्णपणे जी काही डोंगर रांग आहे, ह्या डोंगर रांगेवरती वरवरती भरपूर गावे आहेत. म्हणजे तिकडे रस्ते आहेत, म्हणजे किती उंचावरती लोक राहत आहेत. सो मित्रो, आपण आता गड उतार होत आहोत. आता वाजलेले आहेत 3:45. तब्बल 3 तास आपण गडावरती घालवलेले आहेत आणि मस्त आहे की वनभोजनाचा आस्वाद घेऊन गड उतार होत आहोत. सो मित्रो, आज बऱ्याचशा गोष्टी खरं तर तुम्हाला दाखवायच्या होत्या. एकतर ड्रोनाचरण आपल्याला नीट उडवता नाही आलं कारण की खूप जास्त हवा होती. जेवढं शक्य तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. काही वस्तू अशा जास्त रान माजल्यामुळे की नाही त्या दडून बसल्या होत्या, त्यामुळे त्या दाखवता नाहीत आल्या. बाय द वे, ह्याची ओळख मगाशी मी तुम्हाला सांगितली की हा सचिन आहे, पण नक्की काय तुम्ही आधीचा एक व्हिडिओ पाहिलाय की नाही रायरेश्वरचा तो माहीत नाही, पण रायरेश्वरचा जर तुम्ही व्हिडिओ बघाल तर तिथे त्याची कॅम्प साईट आहे. हो, काय नाव? रायरेश्वर कॅम्पिंग. हां, रायरेश्वर कॅम्पिंग म्हणून. तिकडे मी नेहमी जेव्हा पण जातो तर मी 2दा आत्तापर्यंत तिकडे गेलेलो आहे, त्याच्याकडेच राहिलेलो आहे. सो जेव्हा कधी तुम्ही रायरेश्वरला याल तेव्हा ह्याला कॉन्टॅक्ट नक्की करा. मित्रांनो, ट्रेकचं खरं ॲडव्हेंचर हे उतरताना चालू होतं, कारण की पावसाळ्यात तर घसरगुंडी झालीच असते. आज खरं तर पाऊस नसल्याकारणे घसरगुंडी नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी आता कोकणामध्ये जो काय पाऊस चालू आहे त्याच्यामुळे तिकडच्या किल्ल्यांवरती घसरगुंडी उडू शकते. पण दुसरी गोष्ट म्हणजे पायावरती जो बोजा येतो, आपण जे चालत असतो की नाही असं एकदम पायावरती गुडघ्यावरती जास्त बोजा येतो. आणि माझा सध्या गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्याकारणाने अजूनच असं एकदम सावधानतेने मला उतरावं लागतं. आणि माझी स्वतःची बॅटरी पण, म्हणजे कॅमेराची तर बॅटरी डाऊन होतेच होते, माझी स्वतःची पण होत असते. त्यामुळे सर्वात जास्त कष्ट हे उतरताना मला होत असतात आणि ते नेमके मी रेकॉर्ड करायचं राहून जातं. एकतर कंटाळलेला असतो आणि दुसरी गोष्ट बॅटरी डाऊन झालेली असते. आज आपल्या या गोप्रोची बॅटरी डाऊन नाही झालेली आहे. आपला मेन कॅमेरा जो आपला आयफोन आहे त्याची बॅटरी संपलेली आहे, त्याच्यामुळे इकडे शिफ्ट झालेलो होतो आपण. बॅक टू पॅव्हेलियन. फायनली आपण आता गडाच्या पायथ्याला पोचलो आहोत. आता मस्तपैकी गाडीला स्टार्टर मारूयात आणि थेट घर गाठूयात, कारण की पाय जाम घायला आलेले आहेत. आज अचानक भयानक ठरलेला हा प्लॅन याने मला सचिनने सोबत केली, त्याच्यामुळे आजचा हा ट्रेक होऊ शकला. अदरवाईज मी दुसरीकडे कुठेतरी गेलो असतो. सो कसा वाटला हा आजचा व्हिडिओ नक्की सांगा मला. तुमच्या प्रतिक्रियेखाली कॉमेंट करून भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.